नामचीन ग्रामसेवक आणि गटविकास अधिकारी यांच्या मालमत्तेची चौकशी करा अशी सोमवारी घेतलेल्या पत्रकार परिषदेत मागणी केली होती। त्यानंतर तो नामचीन ग्रामसेवक लाचलुचपत विभागाच्या सापळ्यात अडकलाही, मात्र हा लाचखोर ग्रामसेवक एसीबीच्या जाळ्यात अडकला असं समजताच तालुक्यातील ग्रामपंचायतीवर कार्यरत असलेले काही ग्रामसेवक कार्यालयीन वेळेत पोलीस ठाण्यात कसे याचं स्पष्टीकरण गटविकास अधिकारी यांनी द्यावं अशी मागणी देवगड शिवसेना तालुका प्रमुख विलास आळसकर यांनी केली आहे। पाहूया नेमकं काय म्हणाले साळसकर। दोनच दिवसापूर्वी आम्ही पंचायत समिती गटविकास अधिकारी आणि ग्रामसेवक यांच्या संदर्भामध्ये त्यांची खाते न्याय आणि त्यांची मालमत्तेची चौकशी व्हावी प्रेस मतच्या माध्यमातून प्रसिद्धी दिली होती। त्यावेळेस प्रसिद्धी माध्यमाने नामचीन ग्रामसेवक असा उल्लेख करून आज काल जी देवगड तालुक्यामध्ये एलसीबीच्या माध्यमातून जी घटना घडली त्याच्यामध्ये नामचीन ग्रामसेवक कोणाच्या नावानेशी आज वृत्तपत्राच्या माध्यमातून जनतेला माहिती मिळाली, परंतु त्यांच्या मालमत्तेबरोबर त्यांच्यासाठी जे काम करत होते एक ग्रामसेवक एक छोटा मासा आहे, याच्या व्यतिरिक्त अजून कोणासाठी काम करायचे, कोणासाठी ते लाच स्वीकारायची याची चौकशी होणं गरजेचं आहे। आणि गटविकास अधिकाऱ्यांची मालमत्ता त्यांची चौकशी होणं खूप गरजेचं आहे आणि त्याच माध्यमातून ह्या प्रकरणाची सखोल चौकशी होऊन कारवाई करण्यासाठी गटविकास अधिकारी यांना यांची तात्काळ तालुक्यातून बदली करून पंचायत समितीमध्ये प्रशासक नेमण्यात यावा। काल जी घटना घडली त्या घटनेमध्ये तालुक्यातील 72 ग्रामपंचायती आहेत, त्या 72 ग्रामपंचायतीमध्ये जे ग्रामसेवक जे ड्युटी काम करतात त्या ग्रामसेवकांचा आमच्या माहितीप्रमाणे कामाची जी त्यांची वेळ आहे ती सकाळी 10:15 ते सायंकाळी 6:15 वाजेपर्यंत त्यांनी कार्यालयाच्या ठिकाणी थांबायचं आहे। पण काल असं आमचं निदर्शन आलं की संध्याकाळी 1:30 2:00 ते 3:00 जवळजवळ 72 ग्रामपंचायत ग्रामसेवकांपैकी 70% ग्रामसेवक सगळे देवगडमध्ये हजर उपस्थित होते। हे सर्व देवगडचे ग्रामसेवक आपलं कार्यालयीन कामकाज सोडून कोणाच्या आदेशाने देवगडपर्यंत आले आणि कशासाठी आले, त्यांचं त्याच्यामागचा हात काय, हेतू काय आणि उल्लेख त्यांचं काम काय याची चौकशी व्हावी अशी आम्ही मागणी केली। आजच आम्ही देवगड स्थानिक पोलिसांना पत्र देऊन CCTV फुटेज मागितले आणि त्या फुटेजच्या माध्यमातून यांच्या मागे या ग्रामसेवकांच्या मागे असे अनेक अजून कोण कार्यक्रम पद्धतीने काम करणारे ग्रामसेवक आहेत का याचाही तपास होणं खूप गरजेचं आहे। पंचायत समितीच्या माध्यमातून महाराष्ट्र ग्रामीण रोजगार योजनेची जी कामं होतात सन 2013-14 कामं ज्या सन 2013-14 कामांना रोजगार हमीकाम मंजूर दिली होती, लोकांच्या मनानुसार जी कामं होत होती, लोकांची प्रशासकीय दिलेली मंजूर दिलेली कामे सन 2013-14 कामे आज मितीपर्यंत पूर्ण नाहीत। अशी जी कामं पूर्ण नसताना त्याच गावांमध्ये परत नवीन कामांना मंजुरी द्यायची आणि कोठ्यावर 200 रुपयाची एका गावामध्ये कामं मंजूर करायची हे 25 लाखापर्यंत कामाला मंजुरीचे अधिकारी गटविकास अधिकाऱ्याचे आहे। जशी त्यांना मंजूर द्यायची अधिकार आहेत तसेच ती कामं पूर्ण करून घ्यायची पण जबाबदारी त्यांची आहे, तेव्हा त्यांच्या जबाबदारी पूर्णपणे त्यांच्या जबाबदारीचं त्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे आणि फक्त पैसा मिळतो आणि या योजनेच्या माध्यमातून पैसा खायला मिळतो ह्या दृष्टिकोन एक उद्दिष्ट समोर ठेवून ही कामांना मंजूर दिली गेलेली आहे आणि ठराविक लोकांचीच काम मंजूर केली जातात आणि याचे काही या कामांच्या मंजुरीच्या माध्यमातून ठराविक एजंट ठरलेले आहेत की त्यांना अमुक रक्कम दिल्यानंतर त्यांची काम मंजूर केली जातात। हा जो काय प्रकार चालला हा प्रकार कुठे थांबला पाहिजे, जनतेची कामं व्हायला पाहिजेत। महाराष्ट्र ग्रामीण रोजगार योजना ही सर्वसामान्य रोजगार मिळावा उद्देशाने कामं केली जातात, पण जे अधिकारी किंवा जे ग्रामसेवक किंवा जे सरपंच ह्या कामांचा मोबदला गटविकास अधिकाऱ्याला पोचवतात अशाच ग्रामसेवकांची आणि सरपंचांची गावाची कामं
निवडले जातात आणि पंचायत समितीची सर्व यंत्रणा ह्या कामांच्या मागे आलेली आहे। मला वाटतं माझ्या मातेप्रमाणे जे पंचायत सदस्य आहेत किंवा सभापती असतील किंवा अधिकारी असतील गटविकास अधिकारी असतील हे तिथल्या जेईंना स्वतःच्या गाडीमध्ये बसवून साडू देखाव जातात इन्स्टिट्यूट बनवून घेतात अशा प्रकारचे जे कामं चालले त्याला कुठेतरी आळ बसला पाहिजे आणि उष्कृत दर्जाची कामं व्हायला पाहिजेत। कालच कुणीतरी आमचे सहकारी जे विद्वान सभापती या देवगतकडे लाभलेले आहेत त्याने असं म्हटलंय की साळेसकरांनी अभ्यास करावा तर त्यांच्यावरचे विद्वान आम्ही एवढे कोण कार्यकर्ते नाहीत आम्ही सर्वसामान्य लोकांचे कामं करणारे कार्यकर्ते आहोत आणि त्याने सांगितलेलं की जर आम्हाला आरोप झाले तर आम्ही सर्व पंचायतीचे राजीनामे देऊ। आजच्या वृत्तपत्रामध्ये सर्व त्यांचे चाललं त्यांच्या सत्ताधाऱ्यांच्या ज्याकडे झालेला कारभार हा निदर्शन आलेला आहे जाहीर झालेला आहे आता राजीनामे त्यांना द्यावे। तसंच या मतदारसंघाचे स्थानिक आमदार ट्विटरच्या माध्यमातून मीडियाच्या माध्यमातून महाराष्ट्र गव्हर्नमेंट चर्चा करत असतात बदनामी करत असतात की मुंबईसारख्या वैभव चेंबरच्या ठिकाणी 5 आणि 8 ह्या आकड्यांच्या स्वरूपाला धरून विकास कामे किंवा त्यांची कामं होतात आणि त्यांच्याच मतदारसंघामध्ये पंचायत समितीमध्ये ते आकडे सिद्ध झाले। त्यात मधल्या 5 आणि 8 मधला जो त्यांना जो फिगर त्यांच्या डोक्यात जो बदलला होता तो त्यातला 8,000 फिगर 8 हा आकडा या कालच्या या आजच्या घटना घडल्यापासून सिद्ध झाला। तेव्हा माझी विनंती आहे की त्या स्थानिक आमदाराने जसं वैभव चंबरवर जसं बारीक लक्ष आहे त्याच प्रकारचं त्याने बारीक लक्ष आपल्या मतदारसंघातील पंचायत समिती आणि नगरपंचायत ठेवलं तर सर्वसामान्य जनतेला योग्य न्याय मिळेल आणि शासनाचा जो निधी येतो त्याचा विनियोग लोकांपर्यंत त्याचा लोकांना त्याची सेवा घेता येईल। पहिला अपडेट आणि पहिल्या बातमीसाठी सबस्क्राइब करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह, लाईक करा, शेअर करा आणि हो बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका।